नमस्कार मित्रांनो, मी विक्रम नेर्लेकर तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे शेतकरी ब्लॉगमध्ये. तर तुम्ही कसे आहात, निवांत असणार हे आता आपल्याला माहीतच आहे. कारण ह्या जगात सर्व काही धावत्या जगात निसर्गाला विसरत चाललेले आहे. त्याच्यावरच मी आज या टॉपिकवर तुम्हाला काहीतरी निसर्गाचे असेच दर्शन घडवणार तर तुम्ही अनुभव घ्यावा हीच माझी विनंती आहे. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. चॅनल नवीनच आहे. किती मस्त वाटतं.